नमस्कार. आमचे आदरणीय भाऊजी कुलदीप दत्ता कांबळे होनवडसकर यांच्या फरमाईशनुसार आवडीनुसार ते सध्या बदलापूर येथे तलाठी या पदावरती कार्यरत आहेत. त्यांनी ही आवड कळवलेली आहे. तेव्हा सादर आहे ही पुढील रचना. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी अर्ध्यावरती डाव मांडलेला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. राजा वदला मला समजली शब्दा वाचून भाषा. राजा बदला मला समजली शब्दा वाचून भाषा. माझ्या नशिबासवे बोलते तुझ्या हातच्या रेषा. काराणीच्या डोळा तेव्हा दाटून आले पाणी. अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. बदली बघत एकटक दूर दूरचा तारा. राणी बदली बघत एकटक दूर दूरचा तारा. उद्या पहाटे दुसऱ्या वाटा तुझ्या गावचा वारा. तुझ्या गावचा वारा. पण राजाला उशिरा कळली. पण राजाला उशिरा कळली गूढ टळही वाणी. अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. तिला विचारे राजा काहे जीव से जोडावे. तिला विचारे राजा काहे जीव से जोडावे. का दैवाने फुलण्याआधी फुल से तोडावे. तिला विचारे राजा काहे जीव से जोडावे. का दैवाने फुलण्याआधी फुल से तोडावे. या प्रश्नाला उत्तर नव्हते. या प्रश्नाला उत्तर नव्हते राणी केविल वाणी. अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. कारा
काराणीने मिटले डोळे दूर दूर जाताना, काराणीने मिटले डोळे दूर दूर जाताना, काराजाचा श्वास कोंडला गीत तिचे गाताना, गीत तिचे गाताना, वाऱ्यावरती विरून गेली, वाऱ्यावरती विरून गेली एक उदास विराणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी, भातुकलीच्या खेळामध्ये